हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनंतवार रेसिपीज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण गरमागरम चविष्ट आणि कुरकुरीत ओल्या हरभऱ्यांच्या वड्यांची रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी मी इथे हरभरे म्हणजेच बरेच जण टाळा सुद्धा म्हणतात त्याला सोलून घेतलेला आहे। साधारण 2 वाटी हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत। यासोबतच लागणारे साहित्य म्हणजे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। हिरव्या मिरच्यांचं प्रमाण चवीनुसार घ्यावा किंवा मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण घ्यावा। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रकचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि 2 चमचे बेसन घेतलेला आहे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाचं पीठ आवश्यकतेनुसार वापरायचे आहे। सर्वप्रथम हरभऱ्याचे दाणे, हिरवी मिरची, अद्रक, लसणाच्या पाकळ्या हे सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत। मिक्सरच्या पॉटमध्ये हरभऱ्याचे दाणे टाकून घेतलेले, यामध्ये हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार किंवा मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार टाकावं। अद्रकाचे छोटे तुकडे टाकलेले, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आणि यामध्ये 1 चमचा जिरे टाकून सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेणार आहोत। थोडा वेळ झालेला सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे। सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये किंवा ताटात काढून घेतलेलं आहे। यामध्ये 1/2 चमचा हळद टाकून घेतलेली आहे। हिरवी मिरची टाकल्यामुळे तिखटचं प्रमाण कमी टाकावं किंवा नाही टाकलं तरी चालेल। यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत। धने पावडर किंवा जिरे पावडर सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता। 2 चमचे बेसन टाकलेलं आहे। सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर व कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे। यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। अर्धा किंवा 1 चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर रगडून टाकायचं आहे आणि 3 ते 4 चमचे तीळ टाकून घेतलेले आहे। तिळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। यामध्ये आवश्यकतेनुसार तांदळाचं पीठ टाकून सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत तिंबून घ्यायचं आहे। तांदळाचं पीठ एकदम न टाकता थोडं थोडं टाकायचं आहे आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे पीठ खूप नरम ठेवायचं नाही आहे, पीठ घट्ट तिंबून घ्यायचं आहे। या सर्व मिश्रणाला साधारण पाऊण वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पिठाचं गोळा घट्ट असायला हवा, आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे। अशा पद्धतीने थोडंसं पीठ शिल्लक आहे आणि पिठाचा गोळा मळून तयार आहे। याचे आपण आता वडे तयार करून घेऊया। अशा पद्धतीने गोल छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। वडे बनविण्यासाठी मी इथे पॉलिथिन घेतलेलं आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। वडे बनविण्यासाठी जे गोळे तयार केले ते पॉलिथिनवर ठेवून अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहेत। बोटाच्या साहाय्याने वडे थापल्यानंतर मध्यभागी छिद्र पाडून घेतलेले, यामुळे वडे जेव्हा आपण तळू तेव्हा अगदी व्यवस्थित तळले जातील। तेल गरम करून घेतलेले आहे। गरम केलेल्या तेलामध्ये वडे टाकून घेतलेले आहेत। गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे। थोडा वेळ वड्याला तळू द्यायचं आणि मगच पलटवायचं आहे, लगेच पलटवायचं नाही, ही एक महत्त्वाची टिप आहे। थोड्या वेळानंतर पुन्हा वड्यांना तळून मग पुन्हा पलटून घ्यायचे। वडे बनविण्यासाठी जे पीठ आपण तिंबून घेतलं ते घट्टच असायला हवं, नरम नसायला हवं। जर पीठ नरम असेल तर आपले वडे तेलात टाकल्यानंतर तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे वड्यांचं पीठ घट्टच असायला हवं। अशा पद्धतीने स्लो टू मीडियम गॅसवरच वडे तळून घेतलेले, वडा तळून तयार आहे। अजून एक थापलेला वडा मी तेलात टाकून घेतलेला आहे आणि जो वडा तळून तयार आहे त्याला झाऱ्याच्या साहाय्याने प्लेटमध्ये काढून घेऊ। हे वडे अगदी क्रिस्पी बनलेले आहेत आणि आता जे वडे आपण तेलात टाकले ते सुद्धा स्लो टू मीडियम गॅसवरच तळून घेणार आहोत। वडे तेलात टाकल्यानंतर पलटवल्यानंतर अशा पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने दाबून सुद्धा तळून घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा वडे छान फुगतात पण व्यवस्थित तळले जातात। अशा पद्धतीने अजून एक वडा आपण तेलामध्ये छान बदामी रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे। हा वडा सुद्धा आपण झाऱ्याच्या साहाय्याने प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व वडे तळून घेणार आहोत। राहिलेले सर्व पिठाचे वडे तळून घेतलेले आहेत। आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की हे वडे अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि तळल्यानंतरही तेलकट झालेले नाहीये। असेच कुरकुरीत वडे बनविण्यासाठी वडे तळताना ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्या नक्की लक्षात ठेवाव्यात आणि त्याच पद्धतीने वडे तळावे। त्या टिप्समुळे तुमचे सुद्धा वडे असेच कुरकुरीत बनतील आणि चविष्ट सुद्धा बनतील। या व्हिडिओप्रमाणेच तिळाची पापडी कशी बनवायची आणि हरभरा कबाब कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ सुद्धा मी यूट्यूबवर प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। या व्हिडिओप्रमाणेच भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या रेसिपींचे व्हिडिओ प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील। आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।